प्रधानमंत्री मोदीचे कॅबिनेट जाहीर झाले. अमित शाह गृहमंत्री केला. राजनाथ सिंग रक्षामंत्री, निर्मला सीतारामन अर्थमंत्री, एस जयशंकर विदेश व्यवहार मंत्री, नितीन गडकरी महामार्ग आणि MSME, स्मृती इराणी महिला बालकल्याण आणि वस्त्रोद्योग, पियुष गोयल रेल्वे मंत्री आणि वाणिज्य उद्योग, रमेश पोखरियाल मनुष्यबळ उदरगत, प्रकाश जावडेकर राणा आणि पर्यावरण आणि माहिती प्रसारण, डॉक्टर हर्षवर्धन भलायकी मंत्री, रविशंकर प्रसाद कायदो न्याय मंत्री आणि IT, नरेंद्र सिंग तोमर शेतकी मंत्री, प्रल्हाद जोशी खण मंत्री, धर्मेंद्र प्रधान पेट्रोलियम मंत्री, प्रल्हाद सिंग पटेल पर्यटन राज्यमंत्री स्वतंत्र भार, थावरचंद गेहलोत सामाजिक न्याय सबलीकरण, किरण रिजिजू खेळा मंत्री. ब्युरो रिपोर्ट प्रुडंट.